झटपट स्वादिष्टमध्ये मी भारती आपणा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते। आता आज आपण काय करायचं हे साहित्य बघा। हे साहित्य बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण काय बनवणार आहोत। तर आज आपण बनवणार आहोत बटाटा पॅटीस। त्यासाठी लागणारे साहित्य हे ब्रेड आहेत, हे मी उकडलेले बटाटे घेतले आहेत, बेसन, पाणी, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 7-8 हिरव्या मिरच्या आहेत, कढीपत्त्याची पानं आहेत, मी अशी छोटे तोडून घेतलेत बारीक बारीक, कोथिंबीर, आल्याचं क्रंच आहे, लसणीचं क्रंच आहे, मी किसून घेतलं आहे, मीठ, राई, हळद आणि तेल। आता सगळ्यात आपल्याला अगोदर काय करायचं आहे, बटाट्याची आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे। त्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर त्यासाठी लागणारा मसाला आहे तो फोडणीला घालायचा आहे। मी पॅन तापत ठेवला आहे, आपण तेल टाकूया। तेल आपलं तापलं आहे, आपण ही कढीपत्त्याची पानं टाकूया। फोडणीला घालताना केव्हाही आपला गॅस हा एकदम स्लोच ठेवायचा, नाहीतर अंगावर आपल्या ती फोडणी उडेल। राई टाकूया, 1 चमचा मी राई टाकली आहे, मिरची, या तिखट मिरच्या आहेत। पॅटीस खाताना थोडं तरी आपल्याला अगदी तोंडाला तिखटपणा जाणवलाच पाहिजे, म्हणून थोडं मी तिखट मिरच्यांचा वापर केला आहे। आलं, लसूण, हे व्यवस्थित छानपैकी आपण परतून घेऊया। हे व्यवस्थित आपण एकदम छान परतून घेऊया। आणि आपला जो मसाला आहे तो जास्त आपल्याला करपवायचा नाही आहे, फक्त त्याचा खमंग वास सुटेपर्यंत त्याला आपण परतून घ्यायचं आहे। आपलं छान परतून झालं आहे। आता यात थोडीशी आपण हळद टाकूया, हळदसुद्धा आपण व्यवस्थित अशी परतून घेऊया। आणि आता आपण हा गॅस बंद करूया आणि ही फोडणी आपली पूर्णपणे थंड होईपर्यंत वाट बघूया। आता आपली फोडणी छानपैकी थंड झाली आहे। आता आपण याच्यामध्ये भाजी मिक्स करूया। हे बटाटे उकडून घेतले आहेत, ते आपण असे याच्यात फोडून टाकायचे आहेत। आता मग कोथिंबीर टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया, आणि हे छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं, असं छान हाताने मळून सर्व मसाला आपण बटाट्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळे जिन्नस छान आतमध्ये मिसळले जातील आणि आपल्याला खायलाही खूप छान लागतील। आता ही भाजी आपली तयार। आता हे ब्रेड घेतले आहेत, आता हे छोटे आहेत आपले नॉर्मल ब्रेड, पण याच्यामध्ये आपल्याला सँडविच ब्रेडसुद्धा मिळतात, तुम्ही सँडविच ब्रेडसुद्धा घेऊ शकता, पण माझ्याकडे सध्या हे ब्रेड मिळाले मला, ते मी हे छोटे ब्रेड वापरते। आता आपण यांना व्यवस्थितपणे असे क्रॉसमध्ये कट करून घ्यायचे आहेत। हे बघा, असे क्रॉसमध्ये आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला सँडविच छानपैकी बनवता येतील, मसाला आतमध्ये व्यवस्थित भरता येईल। अशाच प्रकारे आपण सगळे ब्रेड कापून घेऊया। आता आपले हे सगळे ब्रेड मी असे कट करून घेतले आहेत। आता आपल्याला पॅटीस बनवण्यासाठी बेसनचं पीठ लागेल, ते आता आपण व्यवस्थितपणे भिजवून घेऊया। चवीनुसार मीठ टाकूया। बटाट्याच्या भाजीत आपलं मीठ आहे हे आपण लक्षात ठेवायचं आहे, आणि याच्यामध्ये त्या अंदाजानुसारच थोडं आपल्याला मीठ टाकायचं आहे। थोडीशी हळद टाकूया,
आपल्याला सोडा बिलकुल वापरायचा नाही आहे, कारण सोडा आपण टाकला आणि नंतर आपण जर हळद टाकली तर तळल्यानंतर सोड्यात आपल्या ह्या बेसनचा रंग लाल होतो. म्हणून आपण बिलकुल सोड्याचा वापर करणार नाही आहोत. आता आपण हे पीठ छानपैकी व्यवस्थित असं भिजवून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्याला असं हे पीठ भिजवताना एकाच बाजूने असं छान असं गोलगोल गोलगोल असं फिरून घ्यायचं. म्हणजे कसं पीठ आपलं छान हलकं होतं आणि आपले पॅटिसही छान फुलतात. हे बघा, आपलं छान असं हे पीठ व्यवस्थित भिजवून झालं आहे. हे बघा, असं एक धार अशी लागली पाहिजे पिठाची. ही बघा अशी. आता आपल्याला या पावामध्ये ही भाजी भरून घ्यायची आहे. ब्रेड छोटे आहेत त्याच्यामुळे मसाला आपल्याला असं छान असं दाबून, भरपूर असा दाबून भरायचा आहे. आणि असंच आपल्याला वरती त्याचा तुकडा ठेवून छान असा प्रेस करून घ्यायचा आहे. तसंच आपण दुसरा सुद्धा असा ब्रेड भरून घेऊया. अशा प्रकारे मी सगळे पॅटीस भरून घेतले आहेत. आता आपल्याला हे कढईत टाकून तळायचे आहेत. मी तेल आपलं तापलं आहे काय बघूया. आपलं तेल छानपैकी तापलं आहे. आपल्याला गॅस बारीकच करायचा आहे आणि हे पॅटीस आपल्याला असे याच्यामध्ये छानपैकी घोळवून मिक्स करून असे तळून घ्यायचे आहेत. आपल्याला जास्त एका वेळेला टाकायचे नाही आहेत. अजून आपण एक टाकूया. आणि मंद गॅसवर आपण छानपैकी यांना खरपूस भाजून घेऊया. आता आपण हे थोडे परतून घेऊया. एका बाजूने फ्राय झाले आहेत का आपण छानपैकी बघूया आणि थोडेसे परतून घ्या. आपल्याला हे गॅसजवळ काम करताना खूप आस्ती काम करायचं आहे. आपली एक बाजू कशी छानपैकी अशी भाजून झाली आहे आणि आता आपली खालच्या बाजूने पण आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. त्यापूर्वी तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा. हे बघा, आता अशा प्रकारे मी आपले सगळे पॅटीस तळून घेतले आहेत आणि आता आपले पॅटीस